विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत ऐकायचं आहे मी काय सांगतोय ते। पहिली गोष्ट, रिझल्टच्या डेट्स ज्या आपल्याला मिळालेल्या आहेत त्या टेंटेटिव्ह डेट्स जरी असल्या तरी लक्षात घ्या की मी डिसाइड केलंय, मी ठरवलंय की 4 सप्टेंबरला एक्झाम होणार म्हणजे होणार। मी म्हणजे कोण आहे? तुम्ही स्टुडंट। मग माझ्याकडे दिवस किती उरलेत? अप्रॉक्सिमेट 30 डेज आहेत। मग मला काय केलं पाहिजे? इथे लिहिलंय मी, गेट रेडी टू फाईट। हा खरोखर लढाईची वेळ आलेली आहे। हा, अशा वेळेस हे असं होईल का, ते होईल का, पीसीएम अगोदर होईल का, पीसीबी अगोदर होईल, काही माहित नाहीये मला। 4 सप्टेंबर डेट मी फायनल केलेली आहे। मग याचा अर्थ ऑगस्टच्या शेवटच्या तारखेपर्यंत माझ्याकडे वेळ आहे। 1 सप्टेंबर पासून 3 सप्टेंबर पर्यंत मला रिव्हिजन करायची आहे। समजायचंच आपण की 4 सप्टेंबरला आपलीच पहिली शिफ्ट आहे। हा, नशिबाचा पाठ असेल तर 20 सप्टेंबरला पण एखादी शिफ्ट असू शकते, ते दिवस एक्स्ट्रा मिळतात मला मान्य आहे, पण असा आता तसा विचार करूच नका। डेट्स येतील तेव्हा बघू आपण। मग या महिन्यात करायचं काय आपल्याला? हा, प्रॉपर स्टडी करायचा आहे। सह्याद्री टेस्ट सिरीज मध्ये आता वेळ आलेली आहे की थोडेसे आपल्याला रोज एक्स्ट्रा 2-2 टॉपिक 3-3 टॉपिकवर काम करावं लागणार आहे, लक्षात घ्या। ओके, करावंच लागणार आहे, एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावेच लागतील। मेन पॉइंट काय, जरा नीट ऑब्झर्व करा। 4 सप्टेंबर पासून 10 सप्टेंबर मध्ये एखाद दुसरा तर रविवार येणारच आहे, लक्षात घ्या। म्हणजे 6 दिवस तर आहेत। 6 दिवसात 2 शिफ्ट, 12 पेपर होणार। पीसीबी किंवा पीसीएम काही सांगू शकत नाही आपण। पण मी तुम्हाला सांगू का, गेल्या वर्षी जर त्यांनी पीसीबी अगोदर घेतला असेल, पीसीएम नंतर घेतला असेल, तर अशी आशा करायला काय हरकत नाही की यावर्षी पण तसंच ठेवतील। ओके, पण आपण सांगू शकत नाही। आणि तुम्ही एक ऑब्झर्व केलं का, 10 सप्टेंबर आणि 14 सप्टेंबर मध्ये 12 सप्टेंबर निघून जात आहे। म्हणजे त्यांनी बरोबर प्रॉपरली मॅनेज केलंय सगळं। म्हणजे मध्ये नीटच्या एक्झामसाठी डेट दिलेल्या आहेत। ओके, आणि माझं तर म्हणणं आहे पीसीबीचीच एक्झाम अगोदर होऊ दे, म्हणजे नीटच्या मुलांसाठी ते फायद्याचंच ठरणार आहे। ओके, आलं का लक्षात? मेन पॉइंट काय, पण ते आपल्या हातात नाहीये। मग आपल्या हातात काय की प्रॉपर एक स्ट्रॅटेजी तयार करणं, प्रॉपर एक अभ्यास करणं सगळ्यात महत्वाचं आहे। कुठल्याही गोष्टीवरून लगेच पॅनिक व्हायचं नाही। ह्या टेंटेटिव्ह डेट्सचा व्हिडिओ यायच्या अगोदर, बरं ह्या डेट्सचा व्हिडिओ पण आपण चेक करणं गरजेचं होतं, तो रिअल आहे का गेल्या वर्षीचा आहे। पण त्या व्हिडिओमध्ये FB लाईव्ह मध्ये सरांनी स्पष्ट, म्हणजे शिक्षण मंत्र्यांनी स्पष्टपणे काय सांगितलंय, 2021 म्हणलेत ते। हा, 2021 म्हणजे हेच की वर्ष। गेल्या वर्षीचं कसं असं, गेल्या वर्षी 2020 होतं ना। मेन पॉइंट काय, डेट्स तर मिळालेत। आता ह्या शब्दाचा अर्थ सांगतो, टेंटेटिव्ह डेट्स म्हणजे पुढं जाईल पण अगोदर एक्झाम येणार नाही। म्हणजे हे तर क्लिअर झालं की झाली तर सप्टेंबर मध्ये CET होणार आहे, त्याच्या अगोदर होणार नाहीये। बर, मग आता या शेवटच्या महिन्यात आपण काय केलं पाहिजे याचं प्लॅनिंग मी तुम्हाला देणार आहे। आता तुम्ही म्हणाल की सारख्या स्ट्रॅटेजी चेंज करताय, पहिला हे करा मग ते करा। एक लक्षात घ्या, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही केलं असेल तर 11th स्टँडर्डचा पोर्शन तुमचा फिनिश झाला असेल, मी असं म्हणायला काय हरकत नाहीये। बरं, सारखे डेट्स का चेंज करावं लागतात? कारण म्हणजे प्लॅनिंग का सारखं चेंज करावं लागतंय? कारण CET कडून डेट्स येत नव्हत्या, पण आता टेंटेटिव्ह तर आलेल्या आहेत। मग आपण आता ह्या उरलेल्या दिवसाचं प्लॅनिंग कसं करता येईल याच्यावर डिस्कशन करूया। हा बघा विद्यार्थ्यांनो, आपल्या स्ट्रॅटेजीचं मेन टार्गेट काय आहे की 15 ऑगस्टला मला फुल लेंथ मॉक टेस्ट द्यायचे। बघा, 15 ऑगस्ट, 5 ऑगस्ट आहे आजची तारीख आहे। 10 दिवस आहेत आपल्याला, 10 आणि 5 15 ऑगस्ट पर्यंत। ठीक आहे, 75 टॉपिक टोटल आहेत। 9 टॉपिक रोज फिनिश करा, रोज 9 टॉपिक। शेवटचे 2 दिवस मला रिव्हिजन पण हवी आहे। आता तुम्ही जर म्हणत असाल ना की रोज 9 टॉपिक्स कसं शक्य आहे, मी म्हणतो का शक्य नाही आहे ते सांगा मला, का नाही शक्य? एक लक्षात घ्या की जर ही स्ट्रॅटेजी फॉलो केली तुम्ही, रोज फिजिक्स 3 टॉपिक संपवा, केमिस्ट्री 3 आणि मॅथ्सचे 3 टॉपिक। 15 ऑगस्टच्या फुल लेंथ मॉक टेस्टची फुल तयारी करा। आपण आपल्या सह्याद्री टेस्ट सिरीज वरती सुद्धा फुल लेंथ मॉक टेस्ट अरेंज करूयाच आपण 15 ऑगस्टला। 11-12चा फुल पोर्शन ठेवूया आपण। मेन पॉइंट काय की जर आपण असं स्ट्रॅटेजीनं गेलो, आपण हे सगळे टॉपिक फिनिश केले ना बाळांनो, नंतर काय करायचंय की 15 तारीख नंतर 18 तारीख, 21, 24, 27 आणि 30 ऑगस्ट पर्यंत या 6 फुल लेंथ मॉक टेस्ट तुमच्या व्हायला पाहिजेत। हा, हे जर केलं ना तर काय होईल तुम्हाला सांगतो। एक लक्षात घ्या, जेव्हा टॉपिक वाईज टेस्ट होतात ना तेव्हा ते बऱ्या वाटतात, सोप्या वाटतात आपल्याला। कारण तेवढ्यापुरता एकच टॉपिक असतो, तेच फॉर्म्युले, त्याच्यावरतीच बेस्ट न्यूमेरिकल असतात, सोपं वाटतं, चांगला स्कोर पण होतो।
पण जेव्हा फुल लेंथ मॉक टेस्ट द्याल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल थोडासा वेगळा प्रकार आहे. सगळेच टॉपिक एकत्र येताना गोंधळतात मुलं. ओके, तणाव घेतात. मग तुम्ही जर या 6 फुल लेंथ मॉक टेस्ट प्रॉपर तयारी केली ना काहीच अवघड जाणार नाहीये. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो की डेली आपण रिव्हिजन लेक्चर्स वगैरे तर आपण घेणारच आहेत. यूट्यूबला लेक्चर्स असणारच आहेत. क्रॅश कोर्सच्या मुलांसाठी मी सेपरेट घेणारच आहे, त्यांना मी कळवलंय. मेन पॉइंट काय की समजून घ्या की 4 सप्टेंबरला एक्झाम स्टार्ट होते. मी मगाशी एकदा थोडंसं बोललोय की कोणाची एक्झाम कुठल्या दिवशी येणार हे आपल्याला काही माहिती नाहीच आहे. नशिबाने आपल्याला तिथं पण एक्स्ट्रा डेज मिळणारच आहे. त्यामुळे काही मुलांना याच्यापेक्षा जास्त मॉक टेस्ट द्यायला जमणार आहे. पण मध्ये मध्ये आपण रिव्हिजन लेक्चर्स घेत असताना छोट्या छोट्या टेस्ट अरेंज करू, त्या पण तुम्ही द्याच ना. माझ्याबरोबर इतर प्लॅटफॉर्म आहेत तिथं पण तुम्हाला मॉक टेस्ट मिळतील, त्याही तुम्ही द्या. पण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक मॉक टेस्टमध्ये मी 2-2 दिवसाचा 3-3 दिवसाचा गॅप का ठेवतोय माहिती आहे का, की रोज जर मॉक टेस्ट दिली ना आपण त्याचा काही यूज नाही आहे. भरमसाठ मॉक टेस्ट द्यायच्या नाही आहेत. म्हणजे आपली फायनल स्ट्रॅटेजी काय आता, मॉक टेस्ट. हां, अभ्यास आता करून झालेला आहे, मॉक टेस्ट द्यायची वेळ आलेली आहे. रिव्हिजनची फायनल रिव्हिजनची वेळ आलेली आहे. ओके, लढाईची वेळ आलेलीच आहे, लक्षात घ्या. आणि कुठलाही तणाव घ्यायचा नाही. स्कोअर चांगला होणारच आहे. मग CET कॅन्सलच होईल का, मग ते डेट टेंटेटिव्ह आहे ते पुढे जातील का, अचानक अगोदर येतील का, असं काही होणार नाही आहे, लक्षात घ्या. मगाशी बोलण्याप्रमाणे गेल्या तर डेट्स पुढेच जातील, अगोदर येणार नाही आहेत. ओके, मग कराल चांगली तयारी तुम्ही. ओके, आणि मी आहेच तुमच्या बरोबर. एक लक्षात घ्या की सह्याद्री टेस्ट सिरीजला तुमचा रिस्पॉन्स खूप छान मिळतोय. ओके, खूपच छान मिळतोय. मी काय करणार आहे बघा की मी तुम्हाला आज अल्डिहाइड कीटोन या टॉपिकवर टेस्ट अरेंज करतोय. ओके, त्याचे लेक्चर्स दुपारा मी तुम्हाला प्रोव्हाइड करेनच. दिवसभर तुम्हीही अभ्यास करा आणि एक जास्तीत जास्त मुलांनी टी सुद्धा टेस्ट द्या. ओके, आणि आता ह्या महिन्यात मात्र शेवटच्या एका महिन्यात आपल्या चॅनलवर खूप व्हिडिओज तुम्हाला मिळणार आहेत. ओके, खूप डेली टेस्ट तर असणार आहेत. फुल लेंथ मॉक टेस्ट तुमच्यासाठी पण मी अरेंज करेन, तो काही इश्यू येणार नाही आहे. फक्त तुमचा सपोर्ट हवा आहे या महिन्यात. तुम्ही ते करा, अभ्यास करा, व्हिडिओज बघा, तुम्ही जास्तीत जास्त MCQ पण सॉल्व करा, मॉक टेस्ट जास्तीत जास्त द्या, प्रॉपर रिव्हिजन करा. मग का नाही चांगला स्कोर होणार आपला, चांगला स्कोर होणारच आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, मग करा चांगला अभ्यास. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.